मी भारती स्वाद झटपट स्वादिष्टमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे कॉर्न कबाब. कॉर्न कबाब हे जसे आपली मुलं ऑफिसमधून आल्यानंतर, शाळेतून आल्यानंतर त्यांना भूक लागते. मग झटपट काय होईल ते कॉर्न कबाब 5-10 मिनिटात ते तयार होतात आणि आपल्या घरच्या साहित्यातच ते तयार होतात. हे कॉर्न आहेत म्हणजे मक्याचे दाणे उकडून घेऊन मी त्यांना जाडसर असे स्मॅश केलेत. हे 2 बटाटे घेतलेत मोठे, त्यांना उकडून मी किसून घेतलेत. एक कॉर्नफ्लॉवर, तांदळाचं पीठ, कोथिंबीर, अख्खे 2 चमचे मी हे उकडलेले मक्याचे दाणे घेतलेले आहेत. हा मिक्स मसाला, जिरा पावडर, भाजलेली जिरा पावडर आहे, कांदा, लसूण, आलं, मिरची, 2 मिरच्या घेतल्यात मी बारीक चिरून, आणि मीठ. हे तळण्यासाठी लागणारे तेल. चला तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम हे मक्याचे क्रश केलेले दाणे उकडलेले आहेत. हे उकडलेले 1.5 वाटी घेतले आहेत मी. 2 बटाटे बॉईल केलेले, कांदा, एक मोठा कांदा घेतलाय चिरून, बारीक चिरून, 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून, क्रश केलेलं आलं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून, 1 चमचा जिरा पावडर, ही रोस्टेड जिरा पावडर आहे भाजून घेतलेली, 1 चमचा मिरची मिक्स मसाला, चवीपुरता मीठ, आपल्या आवडीनुसार चवीनुसार मीठ घ्यायचे आहे. तांदळाचे पीठ घेताना आपण बाइंडिंग जशा प्रमाणे मिक्स होईल त्या हिशोबाने आपण बघायचं, आपण आपल्याला किती तांदळाचे पीठ लागणार आहे त्या हिशोबाने घ्यायचे आहे. अजून लागले तर पुन्हा घ्यायचे. कॉर्नफ्लॉवर थोडंसं बाइंडिंगसाठी 2 चमचे, कोथिंबीर, आणि हे उकडलेले अख्खे मक्याचे दाणे आहेत. ते आतमध्ये आपल्या दाताखाली आले ना की चवीला छान लागतात. आपण हे सगळं मिक्स करूया. मिक्स करताना आपल्याला समजेल की आपल्याला तांदळाचे पीठ पुन्हा लागणार आहे का, म्हणजे त्याप्रमाणे आपण मग कबाबाचे गोळे होण्या एवढं पीठ आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला तांदळाचं पीठ लागेल. जे कणिक मळतो त्याप्रमाणे पीठ आपल्याला सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यांचे कबाब म्हणजे आपल्याला ज्या आकारात हवे असतील त्या आकारात आपल्याला यांचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. कुणाला गोल गोळे आवडतात कबाबासारखे, कोणी लांबट कटलेट बनवतं.
आपल्या आवडीनुसार आपण त्याला शेप द्यायचा आहे. मी तुम्हाला आता ही शेप देऊन दाखवते. थोडंसं हाताला तेल लावायचं आणि अशी लांबट आकारात शेप द्यायचे. आपल्या आवडीनुसार लहान मोठे त्याचे गोळे बनवायचे. आता मी कटलेटनं म्हणजे माझ्या आवडीनुसार मी त्यांना आकार दिला आहे. तुम्ही गोलही आकार देऊ शकता. जसं तुम्हाला आवडेल त्या प्रकारे तुम्ही त्यांना आकार देऊ शकता. मला ते तळून दाखवते. तेल तापत ठेवलं आहे कढईत. गॅस थोडा फास्टच ठेवला आहे कढईत. मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत आपल्याला. असे गोल्डन ब्राऊन कलरवर तळायचे. त्यांना ब्राऊन कलर येईपर्यंत आपण ते तळून घ्यायचे. बाकीचे राहिले त्या पण कबाब तयार आहे. बघा कसे बघा क्रिस्पी झाले आहेत. जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि तुम्ही घरच्या घरी सहजपणे बनवू शकता आणि आपल्या मुलांना खायला देऊ शकता.